1, 2, 3, 4. Dum tek tek dum tek. Dum tek tek dum tek. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यात पहिले एक VPN पाहिजे, कारण कॅपकट आपले VPN पाहिजे असते. तर हे मी सिक्युअर नावाचं VPN मी चालू करतो. तुम्ही कोणतेही चालते, ट्रबो VPN चालते, सिक्युअर चालते, तुम्ही प्ले स्टोरवरून जाऊन डाउनलोड करू शकता. कोणतेही VPN चालते, ते कनेक्ट करून घ्यायचं. बघा हे ॲटोमॅटिक कनेक्ट होते. याच्यावर फक्त एकदा क्लिक करायचं आहे. बघा ॲटोवर क्लिक केल्यानंतर बघा हा VPN कनेक्ट झाला. थोडीशी ॲड वगैरे येईल. कनेक्ट झाल्यानंतर बघा कॅपकट ॲप ओपन करायचं. कॅपकट ॲप ओपन केल्यानंतर थोडासा वेळ घेईल. बघा कॅपकट ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं या प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इथं प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर बघा मी तुम्हाला एक रेडी व्हिडिओ दिलेला आहे आणि एक थोडंसं तुम्हाला मी 1 2 3 4 असे एक हा व्हिडिओसुद्धा दिलेला आहे. हा व्हिडिओ आपण ॲड करून घेऊया. फर्स्ट ऑफ बघा हे शेवटला एंड नाव आलेलं, याच्यावर क्लिक करा आणि इथून डिलीट करून घ्या. त्यानंतर बघा मित्रांनो, इथून आपल्याला फोटो ॲड करायचे. प्लसवाल्या आयकॉनवर दाबायचं. पुन्हा सांगतो मी, हे जे प्लसवाला आयकॉन आहे या आयकॉनवर क्लिक करायचं. त्यानंतर फोटोवर क्लिक करून आपण आपले फोटो ॲड करून घेऊ शकता. चला मी माझे फोटो ॲड करून घेतो, तुम्ही तुमचे फोटो ॲड करून घ्या. बघा मी माझे फोटो ॲड करतो, तुम्ही पण फोटो ॲड करत चला. जवळपास आपल्याला 13-14 फोटो पाहिजे, तेवढे फोटो ॲड करा. एखादा एक्स्ट्रा केला तरी चालेल, म्हणजे कसं की आपल्याला पुन्हा ॲड करायचं काम राहणार नाही. तर मित्रांनो, फोटो ॲड झाल्यानंतर सगळ्यात पहिले फोटोवर क्लिक करायचं आणि इथून असं फुल स्क्रीनमध्ये सेट करायचं आहे. त्यानंतर फोटो हा आपला 0.4 सेकंदवर आपल्याला ठेवून द्यायचा आहे. बघा 0.4 ठेवा, 5 ठेवा चालेल, जास्त ठेवू नका. 0.5वर क्लिक करतो मी आणि पुन्हा दुसरा फोटो घेतो. बघा दुसऱ्या फोटोवर क्लिक करतो आणि इथून असं छोटंसं करून याला पुन्हा मी असं याला छोटं करून घेतो. पुन्हा याला 5 सेकंद 4-5 सेकंदपर्यंत ठेवून देतो. बघा ठीक आहे. पुन्हा दुसरा नेक्स्ट फोटो घ्यायचा आहे. नेक्स्ट फोटोवर गेल्यानंतर पुन्हा आपल्याला तसंच करायचं आहे. फोटोवर क्लिक करायचं, फोटो झूम करायचा. झूम केल्यानंतर बघा यालासुद्धा याची लेंथसुद्धा आपल्याला 4.5 0.54 अशी ठेवून द्यायची. त्यानंतर थर्ड फोटो घ्यायचा आहे, बघून घ्या. थर्ड फोटोवर क्लिक करा. थर्ड फोटोवर क्लिक केल्यानंतर यालासुद्धा असं झूम इन करा आणि यालासुद्धा 0.45 सेकंदपर्यंत ठेवून द्या. 6 झाला तरी काय हरकत नाही. सगळ्यात आता याच्यानंतर काय करायचं माहिती आहे का, तुम्ही त्यावेळेस तुमचे पूर्ण फोटो असे सेट करसाल. त्यानंतर ओव्हरली व्हिडिओवर क्लिक करायचं, ॲड ओव्हरली व्हिडिओवर करायचं आणि मी तुम्हाला एक रेडी व्हिडिओ देऊन देईल. रेडी व्हिडिओ दिल्यानंतर बघा एक मी रेडी व्हिडिओ तुम्हाला देऊन देईल आणि त्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. तर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ असा ॲड करून घेतो मी आणि हा व्हिडिओ आणि पुन्हा बॅक आलेलो आहे मी. बघा मित्रांनो, मी तुम्हाला हे दोन्ही व्हिडिओसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलला मी देऊन देईल. आपल्याला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचं. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ केल्यानंतर बघा इथं थोडंसं बॅक घ्यायचं आणि पुन्हा ओव्हरलीवर क्लिक करायचं. त्यानंतर जो व्हिडिओ आहे व्हिडिओवर क्लिक करायचं आणि इथं डिलीटचं ऑप्शन आहे. 1 मिनटं, इथं बघा डिलीटचं ऑप्शन आहे, याच्यावर डिलीट करून घ्यायचं. त्यानंतर चला आपण आपल्या फोटोकडे जाऊया आणि फोटोवर क्लिक करायचं. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on.